एसोसिएट स्पॉन्सर अल्ट्राटेक सीमेंट। हाँ शुक्ला जी, भिजवाना सिर्फ अल्ट्राटेक ही। मान गया बेटा, पर अल्ट्राटेक ही क्यों? आप ही ने तो कहा था कि घर जिंदगी में सिर्फ एक ही बार बनता है। ना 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 ना। घर एक, मौका एक, इसलिए सीमेंट भी देश का नंबर एक। अल्ट्राटेक, इंडियाज नंबर वन सीमेंट। सर्वांना नमस्कार। महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 64वा वर्धापन दिन आणि 65वा राज्य स्थापना दिन आज आपण सर्वजण साजरा करतो। महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाच्या 16च्यासाठी राज्याची शैक्षणिक सांस्कृतिक राजधानी असलेल्या ऐतिहासिक पुणे नगरीमध्ये आयोजित मुख्य ध्वजारोहण सोहळ्यासाठी उपस्थित तुम्हा सर्वांचं मी सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो। आपल्याला तसं जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या सर्व महाराष्ट्रवासी, महाराष्ट्रप्रेमी बंधू भगिनींना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो। महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी मुंबईचं संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी ज्या 105 हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्या शहीद महाराष्ट्र वीरांना वंदन करतो। संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात राज्यातल्या शेतकरी, कष्टकऱ्यांनी, लेखक, पत्रकार, कलाकारांनी, सामान्य कुटुंबातील युवकांनी, राज्यातल्या लाखो नागरिकांनी सहभाग घेतला, योगदान दिलं, त्याग समर्पण केलं, त्या महाराष्ट्र वीरांच्या तसंच त्यांच्या कुटुंबियांचा त्याग समर्पणाबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो, त्या कृतज्ञतापूर्वक स्मरण देखील करतो। महाराष्ट्र राज्य स्थापनेआधी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात तसंच गोवा मराठवाडा मुक्तीच्या लढ्यात ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी स्वस्वाचा त्याग केला, प्राणाचं बलिदान दिलं, त्या स्वातंत्र्य सैनिकांना देखील वंदन करतो। महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेत आणि स्थापनेनंतरच्या जडणघडणीत राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीचं योगदान महत्वाचं राहिलेलं आहे। राज्यातला शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवक, डॉक्टर, इंजिनियर, उद्योजक, कलावंत, खेळाडू, साहित्यिक, विशेष करून आमच्या माता भगिनी अशा अनेकांच्या त्यागातून, कष्टातून, परिश्रमातून आजचा महाराष्ट्र घडला आहे। महाराष्ट्र घडवणाऱ्या या सर्वांचं अभिनंदन करतो। आपल्या पुणे जिल्ह्यातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वानं, कामगिरीनं जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा गौरव वाढवलेला आहे। त्या सर्व सुपुत्रांचं देखील महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं अभिनंदन करतो। सर्वांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो। महाराष्ट्राची भूमी शूरांची, वीरांची, संत महात्म्यांची, समाज सुधारकांची भूमी म्हणून ओळखली जाते। छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या सारखे युगपुरुष या भूमीत जन्मले। रयतेचं राज्य, स्वराज्य स्थापन करून राज्य कारभाराचा आदर्श घालून दिला। क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या दूरदृष्टीनं राज्यात, देशात वैचारिक, सामाजिक क्रांती घडली। या महामानवांनी देशाला एकता, समता, बंधुतेचा सत्यशोधक विचार दिला। डॉक्टर बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं, लोकशाहीसाठी आदर्श व्यवस्था आणि लोककल्याणकारी राज्य घटना दिली। या महामानवांनी दिलेला विचार, त्यांनी दाखवलेल्या वाटेवरून आपल्याला वाटचाल करायची आहे। सर्वांना सोबत घेऊन प्रगत, पुरोगामी, सुखी, समृद्ध, संपन्न, सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचा आहे। आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणताना महाराष्ट्राच्या विकासाची काही स्वप्न पाहिली होती। महाराष्ट्र हा शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, सरकार, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती अशा सर्व क्षेत्रामध्ये प्रगतीशील आघाडीवर असला पाहिजे। राजकीय, सामाजिक दृष्ट्या सुसंस्कृत राज्य ही महाराष्ट्राची ओळख आपण कायम ठेवली पाहिजे। राज्यात सर्व धर्म समभाव, जातीय सर्वकाळ जपला पाहिजे। स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्वप्नातलं महाराष्ट्र घडवायचं असेल तर सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन प्रगतीशील महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रवासियांनी योगदान द्यावं असं मी आजच्या दिवशी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो। महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 64व्या वर्धापन दिन साजरा करत असताना बिदर, भालकी, बेळगाव, कारवार, निपाणीसह
सीमा भागातली मराठी भाषिक गावे महाराष्ट्रात सामील करण्याचं त्यांच्यासह संयुक्त महाराष्ट्र स्थापन करण्याचं आपलं स्वप्न अजून देखील अपूर्ण आहे ही जाणीव सर्वांच्या मनात आहे. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सीमा भागातल्या मराठी बांधवांच्या लढ्याला प्रत्येक महाराष्ट्रवासियांनी पाठिंबा आहे. सीमा भागातील मराठी गावं महाराष्ट्रात सामील होईपर्यंत हा पाठिंबा कायम राहील असा मला विश्वास वाटतो. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 64व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जागतिक कामगार दिनाच्या निमित्तानं सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सर्व नागरिक बंधू भगिनींना जाता जाता विनंती करतो, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, उष्णता वाढलेली आहे, उष्माघाताचे काही बळी त्या ठिकाणी जात आहेत, सर्वांनी त्याबद्दल काळजी घेणं नितांत गरजेचं आहे. हे देखील आव्हान आणि विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील गोवा मुक्ती मराठवाडा मुक्ती संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील शहीद वीरांना पुन्हा एकदा वंदन करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हाँ शुक्ला जी, भिजवाना सिर्फ अल्ट्राटेक ही. मान गया बेटा, पर अल्ट्राटेक ही क्यों? आप ही ने तो कहा था कि घर जिंदगी में सिर्फ एक ही बार बनता है. ना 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 ना। हर एक मौका एक, इसलिए सीमेंट भी देश का नंबर एक. अल्ट्राटेक, इंडियाज नंबर वन सीमेंट.